हॅलो, मी देवयानी. गेले काही दिवस तुम्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरून आणि पेपरमधून वाचत असालच. सकाळ आणि योग ऊर्जा एकत्रित घेऊन येत आहोत पोस्ट कोविड रिकव्हरी प्रोग्राम. हा 2 महिन्याचा पोस्ट कोविड योगा वर्कशॉप कोण करू शकतं, याचे फायदे कोणाला आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तुम्हाला गेल्या वर्षभरात कोविड होऊन गेला आहे का? जर होऊन गेला असेल तर हा व्हायरस तुमच्या श्वसन संस्थेला कमकुवत करत आहे. स्टॅमिना कमी होणे, धाप लागणे, एन्झायटी, डिप्रेशन, स्लीप डिस्टर्बन्सेस, मसल वीकनेस, एक प्रकारचा थकवा, अशक्तपणा ही लक्षणं तुम्ही जर अनुभवत असाल तर हा योगा वर्कशॉप तुम्हाला करणं अत्यावश्यक आहे. तुम्हाला जरी कोविड होऊन गेला नसेल तरीही योगासन आणि प्राणायामाच्या माध्यमातून तुम्हाला तुमची लंग कपॅसिटी, लंग व्हॉल्यूम आणि स्टॅमिना वाढवायचा असेल, संपूर्ण शरीरभर अगदी सेल्युलर लेवलपर्यंत ऑक्सिजन रिच ब्लड सप्लाय पोहोचवायचा असेल, तुमची मसल स्ट्रेंथ वाढवायची असेल आणि स्टिफनेस कमी करायचा असेल तर हा वर्कशॉप तुम्ही नक्की अटेंड करा. ह्या योगा वर्कशॉपमध्ये अशी आसनं आणि प्राणायाम घेतली गेली आहेत जी तुमच्या लंग फंक्शनला आणखी सक्षम करणार आहेत. तर हा 2 महिन्याचा पोस्ट कोविड रिकव्हरी प्रोग्राम 12 जुलैला सुरू होत आहे. 12 सप्टेंबर पर्यंत हा ऑनलाईन झूम वेबिनार थ्रू असणार आहे, त्यामुळे तुम्ही जगातून कुठूनही अटेंड करू शकता. खाली दिलेल्या रजिस्ट्रेशन लिंकवर क्लिक करा, सगळी माहिती वाचा आणि रजिस्टर करा. थँक्यू.